Hello student, we are seeing our essay Big Data Big Insight 1.4. So you should open your textbook and see in it. In previous video we see what is big data and two uses of big data. First one is of location tracking. लोकेशन ट्रॅकिंगसाठी काय बिग डेटाचा उपयोग केला जातो आहे. लोकेशन ट्रॅकिंगचे जे काही इन्स्ट्रुमेंट्स आहे लाईक द GPS असेल, गुगल मॅप्स असेल, हे सगळे बिग डेटाचा वापर करतात. नंतर आपण सेकंड बघितलं होतं अंडरस्टँडिंग द वेदर पॅटर्न. यस, आम्हाला जे वेदर पॅटर्न अंडरस्टँडिंग समजण्यासाठी सुद्धा किंवा वी गेट द इन्फॉर्मेशन अबाउट वेदर through satellites and sensors, and these satellites and sensors use the data which is available, use the big data. Okay, now today we see the how this big data is useful in the healthcare industry. Healthcare industry मध्ये कशा प्रकारे बिग डेटा उपयोगामध्ये आणला जातो. Now we see today we see that people have become health conscious. Yes, today we see that people become the health conscious. कॉन्शियस म्हणजे जागृत. आपल्या आरोग्याविषयी काय आज काय लोक खूप मोठ्या प्रमाणामध्ये जागृत झालेले आहे. द स्मार्ट वॉचेस, अदर वेअरेबल, यस, अँड टू चेक देअर हेल्थ पीपल यूज द स्मार्ट वॉचेस. लोक आजकाल स्मार्ट वॉचेसचा उपयोग करतात आपल्या आरोग्याविषयी जाणून घेण्याकरता. Other wearable health apps in our phone keep on collecting the data. म्हणजे बघा, म्हणजे the people take care of their health through smart watches, other wearable things, health apps in our mobile phone, and collecting the data about health. We can say that they are our own mini biomedical research devices. आणि आम्ही असे म्हणू शकतो की जे स्मार्ट वॉचेस आहे, अदर वेअरेबल सोर्सेस आहे, हेल्थ ॲप्स आहे, हे कसं आहे, दे आर लाईक द बायोमेडिकल रिसर्च डिव्हायसेस आहे. जसं नावेडेज द कोरोना इज गोइंग ऑन. कोरोना आहे आपल्या सगळीकडे जगामध्ये, आणि याच्यामध्ये बघा आपल्या इथं सुद्धा एक आपल्या प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये काय एक हेल्थ केअरचा काय एक ॲप आहे, बरोबर आहे. यस, की ज्या माध्यमातून काय आम्हाला कुठे पेशंट आहे का काय का कोरोनाचे पेशंट आहे का आमच्या आजूबाजूला हे आम्हाला काय माहीत पडते. ओके, यस, सच अ वे. सो दी स्मार्ट वॉचेस अँड अदर वेअरेबल थिंग्स हेल्थ ॲप्स वर्क ॲज अ मिनी बायोमेडिकल डिव्हायसेस म्हणून सारखे काय हे काम करतात. द डिटेक्ट अवर हार्ट रेट. हे जे आमचे स्मार्ट वॉचेस आहे जे आम्हाला हाताला बनतो, काही वेअरेबल थिंग्स आहे, हेल्थ ॲप्स आहे, हे काय करते, ते डिटेक्ट अवर हार्ट रेट. आमचं हार्ट रेट डिटेक्ट करते. डिटेक्ट अवर हार्ट रेट, मॉनिटर द पेशंट्स स्लीप पॅटर्न, कीप ए रेकॉर्ड ऑफ हिज एक्सरसाइज, द डिस्टन्स वॉक, etc. म्हणजे दिस biomedical devices detect our heart rate, monitor the patient's sleep pattern, keep a record of his existence, the distance walk, etc. या सगळ्या गोष्टीवर काय लक्ष ठेवण्याचं, रेकॉर्ड करण्याचं काम काय हे स्मार्ट वॉचेस किंवा हेल्थ ॲप्स असेल किंवा काही अन्य गोष्टी करत असते. The analysis of this data collected can give new insight and provide a personalized individual's feedback to each and every person. आणि त्याच्यामुळे काय होते की yes, we get the big data through these instruments, and the analysis of that data collected can give new insight, and आम्हाला काय एक नवीन दृष्टी देण्याचं काम करते. and provide a personalized individual's feedback to each and every person. म्हणजे through this feedback we get the newer and newer information and the analysis of newer and newer things. Nowadays we have gadgets of monitor blood sugar. yes, आजकाल आम्हाला ब्लड शुगरचं एक मॉनिटर गॅजेट्स मिळते, एक उपकरण अवेलेबल आहे. At home 24/7 monitoring can be provided to patients in hospital too. Yes, म्हणजे nowadays we have the gadgets of monitor blood sugar, blood pressure,
Yes, these instruments are available throughout the day, in any hour of the day, okay, and can be provided to patients in the hospital too. With the help of big data, the doctors can now have better diagnosis of any ailments. बघा, बिग डेटाचा उपयोग करून काय डॉक्टर्स सुद्धा आजकाल काय कॅन नाउ हॅव बेटर डायग्नोसिस म्हणजे निदान करणे. बाय युजिंग द बिग डेटा डॉक्टर्स डायग्नोसिस ऑफ एनी एलिमेंट, कोणत्याही प्रकारची बिमारी असेल तर काय ते इझिली काय डायग्नोसिस करू शकते बाय युजिंग द बिग डेटा. द इफेक्ट ऑफ एनी ड्रग इटीसी, किंवा एखाद्या गोष्टीचा ड्रग म्हणजे औषधीचा इफेक्ट कशा प्रकारे होणार, इट इज ऑल्सो मॉनिटर्ड बाय द डॉक्टर्स बाय युजिंग द बिग डेटा. अननेसेसरी गेस वर्क कॅन बी सिग्निफिकंटली रिड्यूस, आणि त्याच्यामुळे काय अननेसेसरी आधी का होतं, वेन द बिग डेटा वॉजंट अवेलेबल, जेव्हा बिग डेटा अवेलेबल नव्हता तर डॉक्टर्स वेअर गेस की नाही बा त्याला निमोनिया झाला असेल, त्याला टायफॉइड झाला असेल, अशा प्रकारे गेस करायचे. बट नावेडेज द बिग डेटा इज अवेलेबल अँड बाय युजिंग द बिग डेटा द डॉक्टर इझिली फाइंड आउट व्हॉट टाइप्स ऑफ एलिमेंट दॅट पेशंट हॅड. देर इज नो नीड टू गेस ओनली. Unnecessary guesswork can be significantly reduced. Past records of the patient can be maintained and better analysis of the health can be obtained. आता बघा बिग डेटा अवेलेबल असल्यामुळे काय झालं, पास्ट रेकॉर्ड्स ऑफ द पेशंटचा जो जुना रेकॉर्ड्स असते त्याला पेशंट्स हिस्ट्री म्हणतो आपण, कॅन बी मेंटेन. पेशंटची हिस्ट्री सुद्धा काय मेंटेन होऊ शकते. अँड बेटर अनालिसिस ऑफ द हेल्थ कॅन बी ऑब्टेन, आणि पेशंटची ती हिस्ट्री पाहून, पेशंट्स हिस्ट्री चार्ट पाहून इट इज इझी टू अनालिसिस अबाउट द पेशंट्स हेल्थ. Big data helps in monitoring the outbreaks of the epidemics and diseases. Yes, another one, big data is also useful to monitoring the outbreaks of the epidemics. जसं एखादी epidemics असेल, एखादी साथ असेल तर किंवा डिसीज असेल, याचं सुद्धा मॉनिटरिंग काय बिग डेटाच्या मदतीने होऊ शकते. जस्ट वेन यू पोस्ट युअर मेसेजेस, आय एम डाऊन विथ फ्लू ऑन WhatsApp or Facebook, it will be monitored and the areas affected by flu can be easily located and necessary precaution can be taken. बघा, simple, here is one example is given. Yes, when you type the message or post the message on the WhatsApp, I am down with flu, मी काय फ्लूमुळे काय बिमार आहे. यस, जेव्हा तुम्ही तो फेसबुकवर किंवा व्हॉट्सअपवर काय तो मेसेज पाठवता, इट विल बी मॉनिटर्ड अँड द एरियाज अफेक्टेड बाय फ्लू कॅन बी इझिली, आणि त्यावेळेस काय त्याचं काय व्यवस्थित द एरियाज अफेक्टेड बाय फ्लू कॅन इझिली लोकेटेड अँड नेसेसरी प्रिकॉशन कॅन बी टेकन. म्हणजे बाबा या एरियामध्ये काय या प्रकारचा आजार फैलून राहिलेला आहे, या प्रकारची बिमारी फैलून राहिलेली आहे, याचं व्यवस्थित काय मॉनिटर्ड या बिग डेटाच्या अभ्यासावरून होणे शक्य होते, की ज्यामुळे आपल्याला काय नेसेसरी आवश्यक असे प्रिकॉशन्स आम्ही घेऊ शकतो. Pharmaceutical companies would pay huge amount to receive the health data of people to promote the research in the particular area. बघा, by using the big data, pharmaceutical companies, जे औषधी निर्माण करणाऱ्या ज्या कंपनीज आहे, would pay the huge amount to receive the health data of people to promote research in a particular. म्हणजे pharmaceutical company also get the big data. By using the big data, yes, they research on various medicines. With the help of data gathered, individuals are often given suggestions and solutions for the problem they are encountering. आणि बघा, बिग डेटाचा उपयोग करूनच काय इंडिव्हिज्युअल्स आर ऑफन गिवन सजेशन, एखाद्या व्यक्तीला काय सजेशन दिलं जाते किंवा त्यांना सोल्युशन सांगितलं जाते बाय युजिंग द बिग डेटाचा उपयोग करून सगळ्या गोष्टी काय केल्या जातो. Now we see the fourth uses of big data. Banking, finance and trading. बँकिंगच्या क्षेत्रामध्ये, फायनान्सच्या क्षेत्रामध्ये आणि ट्रेडिंगच्या क्षेत्रामध्ये सुद्धा काय बिग डेटाचा उपयोग खूप मोठ्या प्रमाणामध्ये केला जातो, ज्याच्यापासून तो बिग डेटाचा आधार घेऊन बँकिंग क्षेत्र सुद्धा आज काय खूप सामोर गेलेलं आहे. विथ द बिग डेटा अनालिटिक्स म्हणजे विश्लेषण, द इन्व्हेस्टमेंट पॅटर्न्स ऑफ द पीपल. यस, बाय युजिंग द बिग डेटा द बँकर्स और द बँकिंग फील्ड, यस, अनालिटिक्स द इन्व्हेस्टमेंट पॅटर्न ऑफ द पीपल कॅन बी स्टडीड. म्हणजे लोक वेअर द पीपल आर इंटरेस्टेड टू इन्व्हेस्ट वगैरे ह्या गोष्टीचा अभ्यास काय बँक्स किंवा फायनान्स कंपनीवाले काय बिग डेटाच्या माध्यमातूनच करतात.
New insights have enabled the banks and finance companies to come with suitable plans. आणि म्हणजे बाय knowing about the people's interest in investment through the big data, yes, those banks and finance companies make the suitable plans according to that. आणि मग त्या बिग डेटाच्या माध्यमातून लोकांचा इंटरेस्ट कुठे कोणकोणत्या क्षेत्रामध्ये आहे याचा अभ्यास केल्यानंतर मग जे काही लोकांसाठी ग्राहकासाठी कस्टमरसाठी जे सुटेबल प्लॅन्स ते काय बँक्स किंवा कंपनीज काय लॉन्च करतात. बिग डेटा हॅज एनेबल स्मूथ फंक्शनिंग ऑफ दीज एजन्सीज अँड इन्स्टिट्यूशन. म्हणजे दीज एजन्सीज असेल इन्स्टिट्यूशन्स आर गोईंग स्मूथली और फंक्शनिंग स्मूथली ड्यू टू द बिग डेटा. म्हणजे बँकिंग क्षेत्र असो, फायनान्स क्षेत्र असो की ट्रेडिंग क्षेत्र असो, दीज आर गोइंग व्हेरी स्मूथली. दीज कंपनीज आर फंक्शनिंग व्हेरी स्मूथली ड्यू टू ओनली द बिग डेटा. Banking and finance sector is using big data to predict and prevent cyber crimes. बघा, म्हणजे banking and the finance company not only use the big data to know about their customers, but they also use big data to predict and prevent cyber crimes. सायबर क्राईम्स होऊ शकतात का याचं प्रेडिक्शन करण्यासाठी किंवा थांबवण्यासाठी सुद्धा काय ते बिग डेटाचा उपयोग करतात. Big data to predict and prevent cyber crimes, card fraud detection, archival of audit trails. Archivals means valuable records, etc. म्हणजे जी बँकिंग अँड फायनान्स कंपनी यूज द बिग डेटा टू प्रेडिक्ट अँड प्रिव्हेंट सायबर क्राईम्स. सेकंड, कार्ड फ्रॉड डिटेक्शन. जे कार्डमध्ये वगैरे जे फ्रॉड केले जाते त्याचं डिटेक्शन करण्यासाठी सुद्धा त्याचा उपयोग केला जातो. नंतर अर्चिव्हर ऑफ द ऑडिट ट्रेल्स, यस, इत्यादी गोष्टीसाठी काय बँकिंग आणि फायनान्स क्षेत्र उपयोगामध्ये आणतात. बाय अनालायझिंग द पास्ट डेटा ऑफ देअर कस्टमर्स अँड द डेटा ऑन प्रिव्हियस ब्रूट फोर्स अटॅक, बँक कॅन प्रेडिक्ट फ्युचर अटेम्प्ट्स. दे ऑल्सो अनालायझिंग द पास्ट डेटा ऑफ देअर कस्टमर्स. म्हणजे त्यांचे जे कस्टमर त्यांचा पास्ट हिस्ट्री, पास्ट डेटा म्हणजे त्यांचा कस्टमर्स हिस्ट्री कशा प्रकारची आहे ते ऑल्सो नो थ्रू द बिग डेटा. अँड डेटा कॅन प्रिव्हियसली ब्रूट फोर्स अटॅक. लिसन, या ब्रूट फोर्स अटॅक म्हणजे अ सायबर अटॅक दॅट रिलीज ऑन गेसिंग ऑल पॉसिबल कॉम्बिनेशन्स ऑफ ए टार्गेटेड पासवर्ड अंटिल द राईट वन इज फाउंड. म्हणजे किंवा कुठेतरी सायबर अटॅक होणार आहे का बँकिंगवर वगैरे या गोष्टीचा अभ्यास सुद्धा त्या बिग डेटाच्या माध्यमातून बँकिंगला काय बँकिंग क्षेत्रवाले करतात. यस, बिग डेटा नॉट ओनली हेल्प द इन प्रेडिक्टिंग द सायबर क्राईम्स बट इट ऑल्सो हेल्प्स इन हँडलिंग द इश्यूज रिलेटेड टू द मिस ट्रान्झॅक्शन्स अँड फेलर्स इन नेट बँकिंग. यस, लिसन हिअर. म्हणजे बिग डेटा नॉट ओनली हेल्प इन प्रेडिक्टिंग द सायबर क्राईम्स, फक्त ते सायबर क्राईमचंच काय प्रेडिक्ट नाही करत किंवा सायबर क्राईम विषयी सांगत नाही तर काय करतात, दे ऑल्सो हेल्प इन हँडलिंग द इश्यूज रिलेटेड टू द मिस ट्रान्झॅक्शन. एखादी मिस ट्रान्झॅक्शन होत असेल और द फेलर इन नेट बँकिंगमध्ये वगैरे जे फेलर्स होत असेल याचे सुद्धा काय माहिती बिग डेटाच्या माध्यमातून मिळते. इट कॅन इवन प्रेडिक्ट पॉसिबल स्पाइक्स ऑन द सर्व्हर सो दॅट बँक्स कॅन मॅनेज द ट्रान्झॅक्शन्स अकॉर्डिंगली. स्पाइक्स म्हणजे सडन इन्क्रीज. इट कॅन ऑल्सो प्रेडिक्ट द पॉसिबल स्पाइक्स. काही एकदम एखाद्या गोष्टीमध्ये खूप वाढ होऊन राहिली का सर्व्हरमध्ये वगैरे या गोष्टीची सुद्धा माहिती काय बँकेला मिळते बिग डेटाच्या माध्यमातून. दॅट बँक्स कॅन मॅनेज द ट्रान्झॅक्शन अकॉर्डिंग. आणि त्या माध्यमातून मग बँक काय करते व्यवस्थितपणे काय ट्रान्झॅक्शन करते. द सिक्युरिटीज एक्सचेंज कमिशन SEC. The Securities Exchange Commission SEC is using the big data to monitor the financial markets for possible illegal trades and suspicious activities. Yes, this big data is also used by the SEC. म्हणजे the Securities Exchange Commission सुद्धा काय या बिग डेटाचा उपयोग करते. कशासाठी बिग डेटाचा उपयोग करते? टू मॉनिटर फायनान्शियल मार्केट्स. म्हणजे फायनान्शियल जे मार्केट आहे आर्थिक बाजारपेठ आहे याच्यावर नजर ठेवण्यासाठी नजर का बरं ठेवावं लागते? फॉर पॉसिबल इलिगल ट्रेड्स अँड द सस्पिशियस ॲक्टिव्हिटीज. जे सस्पिशियस ॲक्टिव्हिटीज आणि इलिगल
ट्रेड्स होते मार्केट्समध्ये त्याच्यावर नजर ठेवण्यासाठी सुद्धा काय, त्याच्यावर मॉनिटर करण्यासाठी, त्या गोष्टीला मॉनिटर करण्यासाठी सुद्धा काय बिग डेटाचा उपयोग कोण करतात, SEC करतात. The SEC is using network analytics and natural language processors to identify the possible frauds in the financial markets. म्हणजे SEC also use this big data to find out the frauds, to find out the possible frauds, to monitor over the financial markets for possible illegal trades and suspicious. For all that things SEC use the big data. High frequency trading, HFT, is an area where big data fields finds a lot of use today. Yes, now today big data is used lot of in high frequency trading. जे हाय फ्रिक्वेन्सी ट्रेडिंग म्हणजे HFT मध्ये सुद्धा काय खूप मोठ्या प्रमाणामध्ये बिग डेटाचा उपयोग केला जातो. हिअर बिग डेटा algorithms are used to make trading decision. Listen here, algorithms means a process of set of rules to be followed in calculations, especially by a computers. काय, a process of set of rules to be followed in calculations, especially by a computers. Okay, so big data algorithms are used to make the trading decision. ट्रेडिंग साठी ट्रेडिंग करायला पाहिजे की नाही करायला पाहिजे याच्याविषयी सुद्धा काय वी गेट द इन्फॉर्मेशन थ्रू द बिग डेटा. Today the majority of equity trading now takes place via data algorithms that increasing take into the account signals from the social media network and news website to make buy and sell decisions in split seconds. Okay, equity जी आमचं एक कंपनी आहे शेअर मार्केट मधली. यस, इक्विटी ट्रेडिंग नाउ टेक्स प्लेस वाया डेटा अल्गोरिदम्स दॅट इन्क्रीज. म्हणजे आज इक्विटी मध्ये सुद्धा लोक वाईल स्पेंडिंग द मनी, यस दे आर taking the decision to sell or purchase the new shares by using the big data. Now we see the fifth field, it is the sports. When watching a cricket match we are shown a many permutations and combinations of statistical analysis. Yes, बघा परम्युटेशन्स म्हणजे पूर्व परिवर्तन करून. यस, आता बघा वेन वी आर वॉचिंग द क्रिकेट मॅच वी गेट द अनालिटिक्स ऑफ वेरियस, we get the statistical analysis of various things, we get the clip of old match, we get the old records. Okay, and it is happen only due to the big data. आणि हे कशामुळे शक्य आहे, बिग डेटामुळे फक्त शक्य होऊन राहिलेलं आहे. A genetic data has been created over a period of time from the recording of matches, training years. खूप genetic म्हणजे खूप vast data is available through the recording of the matches, training sessions and the workouts. या म्हणजे मॅचेसची रेकॉर्डिंग आहे, ट्रेनिंग सेंटर ट्रेनिंग सेशनची रेकॉर्डिंग असते, वर्कआउट सेशनची रेकॉर्डिंग असते, आणि या सगळ्या गोष्टीला बिग डेटा काय अवेलेबल आहे अँड दॅट इज यूज वाईल द मॅच इज गोइंग ऑन. द डेटा एनेबल्स of sports persons to study his performance as well as of the other players worldwide. Yes, big data is available, and by using the big data player analyze himself how is his performance in compare to the other players in the world. म्हणजे बिग डेटाचा उपयोग करून काय प्लेयर सुद्धा आपलं थोडंसं अनालिसिस करतात स्वतःला, आणि या स्वतःला बाकीच्या जगामध्ये बाकीचे जे खेळाडू आहेत त्याच्यासोबत कंपॅरिझन करतात की आपला परफॉर्मन्स योग्य आहे किंवा नाही, आपण कुठे कमी पडून राहिलो का. यस, इट हॅज ट्रेमेंडसली हेल्प अस इम्प्रूव्हिंग द इंडिव्हिज्युअल्स ॲज वेल ॲज द टीम परफॉर्मन्स. आणि त्याच्यामुळे ते स्वतःचा प्लेयर्स analyze themselves, it is useful for themselves as well as for the team performance. आणि analysis करण्यामुळे काय that is very useful for the players himself as well as the team. The sensors
embedded in the sports equipments help us to understand our game from close quarters. बघा, now some sensors embedded म्हणजे इम्प्लांट, सम सेन्सर्स आर इम्प्लांटेड ऑन द स्पोर्ट्स इक्विपमेंट. स्पोर्ट्सचे जे साहित्य असतात, समजा स्टंप असेल, बॅट वगैरे, बॅटवर नाही पण स्टंप वगैरे जे काही स्पोर्ट्सचे इक्विपमेंट्स असतात किंवा क्रिकेटमध्ये झालं किंवा अन्य गोष्टीमध्ये, त्याच्यावर काही सेन्सर्स लावलेले असतात आणि ड्यू टू दोज सेन्सर्स वी अंडरस्टँड अवर गेम फ्रॉम द क्लोज क्वार्टर्स. आम्ही आमचा गेम काय चांगल्या प्रकारे काय समजून घेऊ शकतो की आमची कुठे चूक होऊन राहिलेली आहे, कुठे आम्हाला कसं करायला पाहिजे. यस, वी गेट थ्रू द सेन्सर्स अँड दिस सेन्सर्स यूज द बिग डेटा. द सेन्सर्स हेल्प अस टू अंडरस्टँड द फील्ड कंडिशन्स. यस, through these centers we are able to understand the field conditions, the weather, individual performance etc. म्हणजे या सेन्सरच्या माध्यमातून काय आम्हाला फील्ड कंडिशन्स माहित पडते, हाऊ इज द वेदर अँड इंडिव्हिज्युअल परफॉर्मन्स कशा प्रकारचा आहे. वी गेट ईच अँड एव्हरीथिंग अबाउट by using the sensors and these sensors use the big data. Video analytics help us to see each and every performance minutely. There is also video analytics, and through that video analytics help us to see each and every performance minutely. आणि त्याच्यामुळे आम्ही प्रत्येक परफॉर्मन्स काय आम्ही मायन्युटली काय त्याचा अभ्यास करू शकतो. अँड फॉर इट दे यूज द बिग डेटा. म्हणजे बाय युजिंग द बिग डेटा वी आर एबल टू गेट द ईच अँड एव्हरीथिंग, एव्हरी इन्फॉर्मेशन इन द स्पोर्ट्स.